प्रत्यक्षात अहमदनगर जिल्ह्यामध्ये आज 39 डेथ झालेले आहेत, मात्र गेल्या एप्रिलपासून जे मागं अपलोडिंग पोर्टलवर होत होतं ते पोर्टलवर अपलोडिंग झालेलं नाही. साधारणतः डेली डेथचा जो रेकॉर्ड काढल्यानंतर अहमदनगरमध्ये प्रत्यक्षात जे महापालिकेकडून माहिती घेतली ती साधारणतः डेली 40 ह्या डेथचा रिपोर्ट आहे. आज पोर्टल अपडेट केल्यामुळं मृतांची संख्या 102 दिसत असली तरी अहमदनगर जिल्ह्यामध्ये प्रत्यक्षात डेली 40 मृत होत आहेत.